छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे मालवणी पद्धतीने अंड्याचे कालवण। तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मी ते 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि तेल तापलं की त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि तो ह्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। या तेलामध्ये कांदा आपला परतून झालेला आहे। आता ह्यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहोत। सुकं खोबरं इथे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे। सुकं खोबरं घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। या सुक्या खोबऱ्यालाही आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं। चमच्याच्या साहाय्याने आपल्याला थोड्या वेळाने असं ढवळत राहायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं जे आहे ते भाजून झालेलं आहे। गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे कधीही खोबरं भाजताना। इथे आपलं खोबरं भाजून तयार आहे। आता आपण हे थंड व्हायची वाट बघून हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। त्यानंतर आता ह्यामध्ये जाईल थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, त्यानंतर जाईल ह्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं। त्यानंतर ह्यामध्ये आपण किंचित पाणी ॲड करणार आहे, साधारण 2 ते 3 चमचे मोठे, आणि ह्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घेऊन परतून घ्यायचा आहे। तो हा असा गुलाबी झाला की ह्यामध्ये आता एक टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे। आता टोमॅटो घातला की टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत। चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला। त्यानंतर आता आपण मसालेही ॲड करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर पाव चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, त्यानंतर पाव चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं तेल जे साईडने सुटलेलं आहे। आता ह्यामध्ये आपण ते वाटप घालणार आहोत, जे आपण खोबऱ्याचं, कांद्याचं, कोथिंबीर घालून जे वाटप केलं होतं मिक्सरला फिरवून, ते घालायचं आहे आणि ते ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे। ह्या मसाल्यालाही आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं तेल सुटल्यावर आपला मसाला असा कढईतून व्यवस्थित सुटला जाईल, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे। साधारण इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे। तुम्हाला जेवढं थिक हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, किंवा जर पातळ करायचं असेल तर तुम्ही जास्त पाणीही घालू शकता। इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित ढवळून घेणार आहे मी चमच्याच्या साहाय्याने आणि ह्याला एक उकळी यायची वाट पाहायची आहे। ह्याला उकळी आली की ह्यामध्ये आपण अंडी घालणार आहोत। अशा पद्धतीने मी अंडी फोडून घेतलेलं आहे। एक अंडा आपण असं वाटीच्या साहाय्याने घालणार आहोत। थोड्या अंतरावर आपल्याला ही अशी अंडी सोडायची आहेत। ही अशी अंडी सोडून झाली की ह्याला आपण 5 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे, बिलकुलही चमचा घालायचा नाही आहे। 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली अंडी जी आहेत ती शिजून तयार होतात अशा पद्धतीने। त्यानंतरच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करायचं आहे आणि एक उकळी यायची वाट पाहायची आहे। उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे। तर इथे आपलं मालवणी पद्धतीचं अंड्याचं कालवण रेडी आहे। तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मालवणी कालवण बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुमचं कालवण कसं झालं आहे ते। आणि अजूनही नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबरही शेअर करा।